नमस्कार, मी ज्योती patwardhan। आज आपण तेल तिखट मसाला पोळी कशी करायची ते बघणार आहोत। इथं मी हे 2.5 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। कणिक या बाउलच्या मापाने 2.5 वाट्या घेतलेले आहे। हे पोळी लाटताना लावायसाठी पीठ, तेल, हा एक बाउल कोथिंबीर घेतलेली आहे मी। हे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे। हिंग, हळद, तिखट, मीठ आणि हा गोडा मसाला। आता आपण आधी कणिक भिजवून घेणार आहोत। कणकेत आधी आपण 3 छोटे चमचे मी तर तेल घालून घेतलेलं आहे। चवीनुसार मीठ, इथं मी अर्धा पाऊण चमचा मीठ घातलेलं आहे। नेहमी पोळ्यांसाठी भिजवतो तशीच आपण हे कणिक भिजवणार आहोत। आपली कणिक आता मळून झालेली आहे। याला आता मी थोडासा तेलाचा हात लावते। आपण नेहमी जशी पोळ्यांसाठी कणिक भिजवतो तशीच भिजवलेली आहे, तुम्ही बघू शकता। आता एक 5-10 मिनिटांसाठी मी याला झाकून ठेवून देणार आहे। आपली कणिक भिजून झाली आहे। आता आपण मसाला करून घेऊया। इथं मी कोथिंबीर घेतलेली आहे, त्यात भाजलेला दाण्याचा कूट घालते मी। 3 चमचे कूट घातला मी। अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, अर्धा ते पाऊण चमचा गोडा मसाला घातलाय। दोन चमचे तेल घालते मी इथं। सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आपला मसाला हा आता तयार आहे। आपण तवा तापत ठेवतो। आपण आता ही पोळी लाटायला घेऊया। थोडंसं तेल लावून घेते मी पोळपाटाला आणि लाटण्याला। कणकेचे मी साधारण असे एवढे गोळे करून घेते। थोडंसं पीठ लावून घेऊया। आपण नेहमी जशी पोळी लाटतो, छोटासा गोल करून त्याला मध्ये असं तेल लावतो, घडीची पोळी, तसंच करायचं आहे। थोडंसं मी याला तेल लावून घेते। आणि हा मसाला थोडासा आपण याला आता लावून घ्यायचा आहे। अशी घडी करून घ्यायची आपल्याला। अजून एक थोडासा मसाला याला लावूया आपण। आणि याची आता आपण नेहमीसारखीच पोळी लाटून घेतो। पीठ लावूया।
खूप छान खमंग लागते ही पोळी. कधी जर भाजीचा कंटाळा आला असेल तर तुम्ही अशी ही मसाला पोळी करून बघू शकता. तवा तापलाय आपला. पोळी घालू याच्यावर. थोडंसं तेल सोडणार याच्यावर मी. पण ही पोळी दुसरीकडूनही भाजून घेऊया. थोडंसं तेल सोडलं मी. छान खमंग दोन्हीकडून भाजून घ्यायचे. आपली पोळी आता छान भाजून झालेली आहे. पण काढून घेऊया. अशाच पद्धतीने मी ही दुसरी पोळी पण भाजून घेते. ही आपली पोळी तयार आहे. याच्यावर आपण आता थोडंसं साजूक तूप घालूया. छान रोल करून या पोळीसारखीच अजून एक मसाला पोळी आपण बनवणार आहोत मेथकूट वापरून. मेथकूट वापरून करणारे मसाला पोळीसाठी साहित्य बघूया आपण आता. इथं मी 1 चमचा मेथकूट घेतलेला आहे. अर्धा चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा तिखट, चवीनुसार मीठ, 1 चमचा तेल घालणार आहे आपण. 1 ते 1.5 चमचा. मसाला आता चांगला आपला मिक्स करून झालेला आहे. तवा तापत ठेवूया. कणकेतला मी साधारण एवढा गोळा घेतलेला आहे. पीठ लावून नेहमी लाटतो तशीच आपण ही छोटीशी पुरीसारखं करून घेऊया. थोडंसं मध्ये तेल लावून हा जो आपण मसाला केलाय घडीच्या पोळीत आपण तो लावून घेऊया इथं. थोडासा मसाला वरती पण लावलाय आपण. नेहमी लाटतो तशी आता पोळी लावून लाटून घ्यायची आपण पीठ लावून. तवा तापलाय आपला. पोळी आपण आता दोन्ही बाजूनी छान भाजून घेऊ तेल सोडून.
दुसऱ्या बाजूनं पण पोळी भाजून घेऊया. थोडंसं तेल सोडते मी. आपली पोळी आता दोन्हीकडून भाजून झालेली आहे. काढून घेऊया. थोडंसं साजूक तूप लावून छान रोल करून तुम्ही मुलांच्या डब्यात देऊ शकता. तुम्ही बघू शकता किती छान खुसखुशीत झालेली आहे पोळी. अशा प्रकारे आपल्या दोन्ही प्रकारच्या मसाला पोळी तयार आहेत. तुम्ही बघू शकता अगदी आपल्या घरात नेहमी जे साहित्य असतं त्यातूनच हे झालेले. आवडत असेल रेसिपी तर नक्की करून बघा.